सर एक्सपेंडिचर तो कोण नाहीये सरांना एमसी सर सांगून दे आपला विषय एक्सपेंडिचर तो कोण नाहीये प्रतीक एक्सपेंडिचर नाही आलो कोण उज्ज्वला बोलो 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 एक्सपेंडिचर ना बोलो ऐसा ना को यस यस चैलेंज साठी आणि खूप चांगल्या कामासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मी जिल्हा माहिती अधिकारी शिवाजी साना, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्री अशोक शिंगारे सर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम मॅडम, आपल्या बोर्ड ऑफ कंडक्टचे नोडल अधिकारी आदरणीय श्री विजय कुमार देशमुख सर, प्रदीप गुरुजी, उज्ज्वला भगतराम, ऋषिकेशजी आणि सगळेजण आणि माझ्या सहकारी बंधू भगिनींना खूप बरं वाटलं. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात एका महत्वाच्या गोष्टीसाठी. आपण आलोय सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 च्या संदर्भात आपण या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स साठी आलो आहोत. एकूण सगळ्याच गोष्टीविषयी आपण या ठिकाणी सविस्तर माहिती आपल्याला दिली जाणार आहे. समोर माझे जे बांधव उभे आहेत आता रेकॉर्डिंग, माझी विनंती की आपला कॅमेरा वगैरे सेट झाला असेल तर प्लीज आपण कार्यावर बसा, म्हणजे आपल्याला एकमेकांशी खूप छान संवाद साधता येईल. आपण बसल्यानंतरच मी जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करणार आहे की आपण कृपया संवाद साधायला सुरुवात करूया. सरांना मी विनंती करतो की सर आपण सुरुवात करूया. माननीय भारत निवडणूक आयोग यांनी जनरल इलेक्शन्स टू हाऊस ऑफ पीपल 2024 या निवडणुकीची सार्वत्रिक निवडणुकीची उद्घोषणा केलेली आहे आणि त्या उद्घोषणेच्या अनुषंगानं आज आपल्या सर्वांना मी आमंत्रित केलेलं आहे, त्याबद्दल मी आपलं स्वागत करतो. राज्यामध्ये भारत निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार 5 टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. 5 टप्पे असे आहेत. पहिला टप्पा आहे त्याची पहिलं नोटिफिकेशन जे निघणार आहे ते 20 मार्चला निघणार आहे, 20 मार्च 2024 ला. दुसऱ्या टप्प्याचं नोटिफिक आणि त्यामध्ये मतदानाचा दिनांक असणार आहे 19 एप्रिल 2024. दुसऱ्या टप्प्याचं नोटिफिकेशन आहे ते 28 मार्च 2024 आणि मतदानाचा दिनांक आहे 26 एप्रिल 2024. तिसऱ्या टप्प्याचं नोटिफिकेशन निघणार आहे ते दिनांक 12 एप्रिल 2024 आणि त्याचा मतदानाचा दिनांक आहे 7 मे 2024. चौथ्या टप्प्याचं नोटिफिकेशन 18 एप्रिल 2024 निघून मतदानाचा दिनांक आहे 13 मे 2024. पाचवा टप्पा नोटिफिकेशन दिनांक 26 एप्रिल 2024 आणि मतदानाचा दिनांक 20 मे 2024. अर्थात हे आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्हालाही पहिल्यांदा माहीत झालं. आदर्श आचारसंहिता लागल्याच्या नंतर तो कार्यक्रम येत आला, आम्ही डाउनलोड करण्याच्या आत आपल्या वेगवेगळ्या माध्यमांच्या मार्फत आम्हालाही ते तारखा आपल्याकडून पहिल्यांदा कळाल्या. त्यामुळं मी आपल्यालाही सांगू इच्छितो की आपला जिल्हा 5व्या टप्प्यामध्ये आहे, त्याचं नोटिफिकेशन आपलं 26 एप्रिल 2024 निघणार आहे. नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक त्याचा 3 मे 2024 शुक्रवार हा असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी दिनांक 4 मे 2024 शनिवारी होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम मुदत दिनांक 6 मे 2024 आहे आणि मतदानाचा दिनांक 20 मे 2024 आणि मतमोजणीचा दिनांक 4 जून 2024.
मतदानाची प्रक्रिया पूर्ण करण्याचा दिनांक 6 जून 2024 ला आहे। अशा पद्धतीने राज्यामधल्या 5 टप्प्यापैकी आपला जिल्हा किंवा आपले 3 मतदारसंघ आणि मुंबई मुंबई उपनगर आणि पालघर धुळे हे काही जिल्हे जे आहेत 5व्या टप्प्यातले ते शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक होणार आहे। या निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहितेची उद्घोषणा झालेली आहे। आचारसंहिता परवापासूनच लागू झालेली आहे आणि आचारसंहितेच्या बाबत ज्या वेगवेगळ्या बाबी करायच्या आहेत ज्या वेगवेगळे अंमलबजावणी करायची आहे वाहनांचा विषय असेल सभांचा विषय असेल पोस्टरचा विषय असेल बॅनरचा विषय असेल वाहनाच्या वापराबाबतचा विषय असेल पोलीस पर्सनेजच्या बाबतचा विषय असेल सभा असतील लाऊडस्पीकर असेल सायलेंट झोनचे ठिकाण असतील या सगळ्या बाबतची इत्यंभूत माहिती आम्ही आपल्याला थोड्या वेळानंतर लगेच देतोय। या आचारसंहितेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये आणि विधानसभा मतदारसंघामध्ये फ्लाइंग स्क्वाड VST SST व्हिडिओ व्ह्यूइंग टीम ह्या सेटअप झालेल्या आहेत आणि ह्या पूर्ण 24/7 ह्या कार्यरत असणार आहेत। या यांच्या माध्यमातून आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी करण्याची कार्यवाही आता आपण करणार आहोत। जिल्ह्यामध्ये आणि विधान लोकसभा मतदारसंघामध्ये 24/7 कंट्रोल रूम नियंत्रण कक्ष आहे तोही स्थापन करण्यात आलेला आहे। या कंट्रोल रूमच्या अनुषंगाने वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या व्यक्तींची आणि पर्सनची नेमणूक करण्यात आलेली आहे। मला हे आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीच्या अगोदर आपल्याला मतदार यादी आणि मतदाराच्या संदर्भातले डिटेल्स आपल्यापर्यंत पोहोचवायचे आहेत आपल्या माध्यमातून सर्वांना जनतेला पोहोचवायचे आहे। आता आपला मतदार यादीचा जो रोल आहे तो 23 जानेवारीला फायनल झालाय 23 जानेवारीला आणि त्या रोलनुसार आपल्याकडं 65,01,671 एवढे मतदार आहेत त्यापैकी 35,06,082 हे पुरुष मतदार आहेत 29,94,315 आपल्याला हे दिले कॉपी दिलेली आहे कॉपी हा ज्यांना ज्यांना मिळालेली नसेल त्यांना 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 आम्ही पोहोचवतो द्या त्यांना ठीक आहे। 35,06,082 पुरुष मतदार आहेत 29,94,315 स्त्री मतदार आहेत 1,214 इतर किंवा तृतीयपंथी मतदार आहेत सैन्य दलातले जे मतदार आहेत ते 1,595 आहेत। आपल्या मतदार यादीमध्ये जो जेंडर रेशो आहे मतदार यादीमधला तो यावेळेला वाढून 854 झालेला आहे 848 वरून 854 झालेला आहे एक चांगली सकारात्मक बाब आहे। यामुळे महिलांचं मतदार नोंदणीमधलं प्रमाण निश्चितपणाने थोडं वाढलेलं आहे असं म्हणता येऊ शकेल परंतु अजूनही ते राज्य ॲव्हरेज जे आहे स्टेट ॲव्हरेज आहे स्टेट ॲव्हरेजला आणखी येणं बाकी आहे। 18-19 वयोगट हा एक महत्वाचा घटक आहे 18-19 वयोगटामध्ये वेळोवेळी मतदार नोंदणी होते मात्र त्यातली मतदार नोंदणी यावेळी जी झालेली आहे ती थोडी निश्चितपणे चांगली समाधानकारक आहे ती 82,327 झालेली आहे। मात्र यामध्ये आणखीही वाढ होण्याची गरज आहे। साधारणपणाने आपल्या पॉप्युलेशनच्या रेशोमध्ये जर विचार केला तर किमान 2,50,000 आसपास ही 18-19 वयोगटातली मतदार यादीमध्ये नोंद असायला हवी ती सद्य परिस्थितीमध्ये 82,327 झालेली आहे। वेगवेगळ्या शाळा महाविद्यालय वेगवेगळे उपक्रम यांच्या माध्यमातून हा आपण प्रयत्न केला गेला राजकीय पक्षांनाही आवाहन केलं गेलं आणि आपल्याकडूनही सर्व जनतेला या संदर्भातलं आवाहन वेळोवेळी याच्या पूर्वीच्या ज्या प्रेस कॉन्फरन्सेस आहे त्यामार्फत आपणही केलेला आहे। त्यामुळं हा आणखी सतत आपल्याला पाठपुरावा करण्याचा आणि जनजागृती करण्याचा विषय आहे। 20 ते 29 या वयोगटातले साधारण 106,117 हे एवढे मतदार आहेत। दिव्यांग मतदाराची संख्याही वाढून 33,000 वरून 34,976 झालेली आहे आणि 85+ हे जे मतदार आहेत ते 58,966 आहेत। 85+ हा एक महत्वाचा विषय आहे यावेळेच्या निवडणुकामध्ये। साधारणपणे प्रत्येक मतदारानं मतदान केंद्रावर यावं आणि मतदान केंद्रावर येऊन मतदान करून आपल्या मतदानाचा जो हक्क आहे पवित्र हक्क तो बजवावा ही भारत निवडणूक आयोगाची अपेक्षा आहे किंबहुना त्याचा आग्रह आहे।
मात्र असं निदर्शनास आलं की काही ठिकाणी जे अत्यंत विकलांग परिस्थितीमध्ये आहेत किंवा जे अति दुर्धर आजारानं पछाडलेले आहेत किंवा अति दुर्धर आजारानं घरी पडले बसलेले आहेत किंवा आजारी आहेत आणि त्यांना लोकोमोटिव्ह डिसॅबिलिटी म्हणता येऊ शकेल किंवा ते येऊ शकत नाहीत मतदान केंद्रावर, अशा मतदाराच्या बाबतीमध्ये आपण फॉर्म 12 आणि 12 डी देऊन त्यांना होम वोटिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली पहिल्यांदा। तर ही होम वोटिंगची सुविधेच्या संदर्भामध्ये आपण अशा व्यक्तींना आणि दिव्यांगापैकी जे त्यांना लोकोमोटिव्ह डिसॅबिलिटी असेल त्यांना आपण ही सुविधा उपलब्ध करून देणार आहोत। आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदार असलेला मतदारसंघ आहे 146 ओवळा माजीवाडा, त्यामध्ये 4,92,381 मतदार आहेत आणि सर्वात कमी मतदार असलेला मतदारसंघ आहे 141 उल्हासनगर 2,52,440। आता या ठाणे जिल्ह्यामध्ये जे 3 लोकसभा मतदारसंघ आहेत या तीनही लोकसभा मतदारसंघाची मतदार संख्या आम्ही आपल्याला सांगतो थोडक्यामध्ये। तेवीस भिवंडी या लोकसभा मतदारसंघामध्ये 20,39,449 एवढी एकूण मतदारांची संख्या आहे। पुरुष मतदार त्यापैकी 11,05,311 आणि 9,33,810 आणि 338 हे इतर किंवा ट्रान्सजेंडर जे म्हणतो ते आहेत। सैन्य दलातले मतदार 348 आहेत। इथला जेंडर रेशोही थोडा कमी आहे इथला, मात्र 18-19 मध्ये 32,098, 20-29 मध्ये 38,381,950 आणि दिव्यांग 9,089 आहेत। 85+ जे आहेत 17,095 आहेत। दुसरा जो पार्लिमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आहे आपली 24 कल्याण, त्या 24 कल्याणमध्ये 20,18,958 एकूण मतदार आहेत, अर्थात त्यापैकी 10,85,710 पुरुष आहेत आणि 9,32,000 स्त्री मतदार आहेत, 738 इतर आहेत ट्रान्सजेंडर। सैन्य दलातले मतदार 565 आहेत। जेंडर रेशो तिथला थोडासा बरा आहे याच्यापेक्षा, हे थोड्या फिगरमध्ये चूक झालेली आहे। हां, 18-19 मध्ये 18-19 अवयव गटातले 22,179 मतदार आहेत। 20-29 मधले 3,11,694 आहेत। दिव्यांग 10,882 आणि 85+ 18,179। तिसरा जो मतदारसंघ आहे ठाणे, या ठाण्यामध्ये या तिन्ही मतदारसंघात सर्वात जास्त मतदार आहेत। 24,43,254 हे एकूण मतदार आहेत ठाण्यामध्ये। 13,15,061 हे पुरुष आहेत, त्यातले 11,27,995 हे महिला मतदार आहेत आणि 198 हे ट्रान्सजेंडर आहेत। 682 सैन्य दलातले आहेत। 18-19 मधले 28,058 आहेत। 20-29 या वयोगटामधले 3,66,000 आहेत। 3,66,473 दिव्यांग 15,085 आणि 85+ 23,692 अशा पद्धतीने एकूण 65,01,671 असे एकूण मतदार आहेत। हे बायफर्गेशन वेगवेगळ्या मतदारसंघात यासाठी सांगितले की आपली सगळं मतदानाची टक्केवारी आकडेवारी ह्या आकड्याशी निगडीत असल्यामुळं, एकूण मतदाराशी निगडीत असल्यामुळं ही आकडेवारी मला सांगणं क्रम प्राप्त होतं। या निवडणुकीमध्ये किंवा याच्या पूर्वीच्या निवडणुकांमध्ये आपला अनुभव असा आहे की या शहरीकरण झालेल्या मतदारसंघामध्ये मतदानाचा प्रमाण किंवा टक्केवारी कमी आहे। राज्य ॲव्हरेज जे आहे त्यापेक्षाही कमी आहे, नॅशनल ॲव्हरेजपेक्षाही कमी आहे। किंबहुना काही यातले विधानसभा मतदारसंघ आणि काही लोकसभा मतदारसंघाचे राज्यामध्ये सर्वात कमी आहे। त्याला अर्बन ॲपॅथी असे म्हटलं जाते किंवा वेगवेगळे कारण आहेत असे म्हटलं जाते, सुट्ट्या आल्या म्हणून ते मतदार बाहेर गेले असे म्हटलं जाते। परंतु आपल्या सर्वांच्या समोरच हे चॅलेंज आहे की अशा मतदारांना आपण आवाहन करू शकतो आणि आवाहन करून त्यांना मतदानाचा पवित्र हक्क बजवावा आणि सुट्ट्या आल्या असतील, सलग 3 सुट्ट्या आल्या असतील तरी सुद्धा बाहेर न जाता हे मतदानाचा पवित्र हक्क बजवावा असं आपण त्यांना आवाहन करतोय। त्यांच्या सोयीसाठी असेही काही जणांनी सांगितलं गेलं की आम्हाला आमच्या सोसायटीपासून किंवा आमच्या हाऊसिंग सोसायटीपासून मतदान केंद्र बरंच अंतरावर आहे, त्यामुळं मग आम्हाला जायला उत्साह आला नाही। यावेळेला पण 36 मतदान केंद्र त्यांच्या हाऊसिंग सोसायटीचा जो कॉमन स्पेस आहे, समजा क्लब हाऊस असेल,
अशा क्लब हाउस मध्ये आपण स्थापन केलेले आहे। जिल्ह्यामध्ये एकूण 36 असे मतदान केंद्र आहेत ज्यांच्या मार्फत कदाचित ती मतदानाची टक्केवारी त्या मतदान केंद्राची वाढायला आपल्याला मदत होऊ शकेल। या मतदार यादीच्या अनुषंगानेच मतदार नोंदणीचाही भाग आपण आपल्याला सांगितला पाहिजे। एकूण आपल्याकडे एकूण अर्ज 223,166 प्राप्त झालेले आहेत। सबमिटेड विदिन एसी 1468 आहेत। बीएलओ नॉट असाइन 7755 आहेत। ई रोल मध्ये 1,57,638 ऍड झालेले आहेत आणि 50,507 एवढे अर्ज प्रलंबित आहेत। तर यामध्ये साधारणपणे मतदार यादी प्रित झाल्याच्या नंतर किंवा मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी झाल्यानंतर या फॉर्मच्या बाबत काय असा प्रश्न आपल्या मनामध्ये उपस्थित झाला असेल। या फॉर्मच्या बाबतीमध्ये या प्राप्त झालेल्या फॉर्मच्या बाबतीमध्ये भारत निवडणूक आयोगाच्या सूचना स्पष्ट आहेत। जे फॉर्म आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी प्राप्त झालेले आहेत ते आपण निश्चितपणे प्रोसेसिंगमध्ये घेणार आहोत आणि त्यांची नावं पुरवणीच्या माध्यमातून मूळ मतदार यादीला आपण जोडली जाणार आहोत। ज्या दिवशी आचारसंहितेची आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी झाली त्या दिवशीच्या नंतर वगळणीला ब्रेक असणार आहे, वगळणी करता नाही येणार। मात्र जर ऍडिशन असेल नावं तर ते ऍडिशन आपण करू शकू। ते कधीपर्यंत करता येऊ शकतील? नाम निर्देशन पत्र दाखल करायच्या 10 दिवस अगोदरपर्यंत, म्हणजे आपल्याकडे 20 मेला आहे तर आपण 23 एप्रिल पर्यंत, बरोबर आहे ना, 23 एप्रिल पर्यंत ही सगळी नावं जी आहेत ऍडिशनची ते दाखल करू शकू आणि ते ASD लिस्ट मध्ये त्याचा समावेश होईल, जेणेकरून त्याचं केअरफुल स्क्रुटनायझेशन वगैरे होऊ शकेल। आम्ही सगळ्याच मतदार नोंदणी अधिकाऱ्याला सहाय्यक मतदार नोंदणी अधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत। आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीच्या पूर्वीचे अर्ज डिलिशन सहित ऍक्सेप्ट रिजेक्ट करायचे आहेत। जे काही इव्हिडन्स असेल त्याच्या आधारे निर्णय घ्यायचा आहे। मात्र आदर्श आचारसंहितेच्या नंतर प्राप्त झालेल्या अर्जाबाबत डिलिशन करायचं नाही, फक्त ऍडिशन त्यामध्ये करायचं आहे। अनावश्यकरित्या कुठल्या मतदाराचं नाव मतदार यादीतून वगळ जाऊ नये याच्यासाठी भारत निवडणूक आयोगाने ही काळजी घेतली गेलेली आहे। आता दुसरा जो भाग आहे इलेक्शन मधला, तो मतदार यादीच्या नंतर तितकाच महत्वाचा मतदान केंद्र हा आहे। मतदान केंद्र आपल्या जिल्ह्यामध्ये आपण 6592 इतके एकूण मतदान केंद्र आहे। आपण मागे मतदान केंद्राचं सुसूत्रीकरण केलं आणि काही नवीन मतदार मतदान केंद्र स्थापन केले, काही मतदान केंद्र जे जवळच्या मतदान केंद्र जिथं मतदार कमी आहेत त्या ठिकाणी अटॅच केले गेले, अशा पद्धतीने एकूण 6592 आहेत। त्यातले मूळ 6524 मतदान केंद्र असतील आणि 68 हे सहाय्यकारी मतदान केंद्र आहे। एकूण मतदान केंद्राच्या ठिकाणी 1931 आहेत। पक्क्या इमारतीतले 5116 मतदान केंद्र आहेत। पार्टिशन मधले 807 आहेत। मंडप मधील 633 आहेत। गृहनिर्माण सोसायटीमध्ये जे आताच मी सांगितलं तसे 36 आपण मतदान केंद्र गृहनिर्माण सोसायटीच्या कॉमन एरियामध्ये किंवा क्लब हाऊस मध्ये वगैरे आपण स्थापन केलेले आहे। याशिवाय मतदान केंद्राच्या बाबतीमध्ये EMF पुरवणं हे एक आपला महत्वाचा भाग असतो। तिथं पुरेसं पाणी असलं पाहिजे, लाईट असलं पाहिजे, टॉयलेटची व्यवस्था असली पाहिजे, रॅम्प असला पाहिजे, शेड असलं पाहिजे। या सगळ्या बाबी मतदान केंद्र स्थापन करण्यासाठी पुरेशा प्रमाणामध्ये तिथं जागा उपलब्ध असली पाहिजे, लोकांच्या रांगा लावता आल्या पाहिजेत व्यवस्थित पद्धतीनं। या पद्धतीनं जिल्हा परिषदेचे जे अतिरिक्त सहाय्यक अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत या सगळ्या मतदान केंद्राची आणि मनपा क्षेत्रातली संबंधित अतिरिक्त आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून त्याचं व्हेरिफिकेशनचं काम सुरू आहे। क्षेत्रीय अधिकारी, मतदार नोंदणी अधिकारी, मतदार निवडणूक निर्णय अधिकारी, त्याशिवाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्फतही याची तपासणी आणि व्हेरिफिकेशन सुरू आहे। विधानसभा संघ निहाय सर्वात जास्त मतदान केंद्र असलेलं मुरबाड हा विधानसभा मतदारसंघ आहे। 500 मतदारसंघामध्ये 511 इतके मतदान केंद्र आहेत आणि सर्वात कमी मतदान केंद्र असलेला उल्हासनगर हा विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामध्ये 251 इतके मतदान केंद्र आहेत। उर्वरित बाकी सांगायचं झालं तर 23 म्हणजे भिवंडी ग्रामीण 134ला 344 आहेत, 135 शहापूरला 326 आहेत, 136 भिवंडी पश्चिमला 297 आहेत, 137 भिवंडी पूर्व 314 आहेत, 138 कल्याण पश्चिमला 397, 139 मुरबाडला 511। अशा पद्धतीनं 23 भिवंडी या लोकसभा मतदारसंघामध्ये 2189
इतके मतदान केंद्र असणार आहे। 24 कल्याणमध्ये 140, अंबरनाथमध्ये 319, 141 उल्हासनगरमध्ये 251, 142 कल्याण पूर्वमध्ये 321, 143 डोंबिवलीमध्ये 269, 144 कल्याण पश्चिममध्ये 401, 149 मुंब्रा कळवामध्ये 394 असे कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये 1955 इतके एकूण मतदान केंद्र असणार आहे। ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये 145 मीरा भाईंदरमध्ये 451 मतदान केंद्र आहे। 146 ओळा माजीवाडा 466 आहेत। 147 कोपरी पाचपाकडेमध्ये 366 आहेत। 148 ठाणे 361 मतदान केंद्र आहेत। 150 ऐरोलीमध्ये 429 आणि 151 बेलापूरमध्ये 375 असे 2448 म्हणजे सर्वाधिक मतदान केंद्र ठाणे लोकसभा मतदारसंघात आहेत। अर्थात लोकसंख्येच्या दृष्टीनं मतदान केंद्राची रचना केलेली असल्यामुळे जिथे लोकसंख्या मतदार संख्या जास्त त्या ठिकाणी मतदान केंद्राची संख्या जास्त असणारच आहे। गृहनिर्माण सोसायटीमध्ये जो नवीन विषय आहे ते स्थापन केलेली जी मतदान केंद्र आहेत ते 23 मतदान केंद्र आपण कल्याणमध्ये 24 कल्याण या मतदारसंघात आहेत आणि 13 ठाण्यामध्ये आहेत अशा पद्धतीनं 36 आहे। मतदान केंद्र स्थापन करत असताना भारत निवडणूक आयोगानं काही नाविन्यपूर्ण बाबी कराव्यात अशा सूचना दिल्या होत्या। त्या अनुषंगानं महिला मतदान केंद्र म्हणजे जे मतदान केंद्र फक्त आणि फक्त महिलांनी चालवलं जाणार आहे म्हणजे तिथं सगळ्या मतदानाचा स्टाफ मतदान करणारा जो स्टाफ आहे तो पूर्णतः महिला असणार आहे अशी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 1 अशा 18 आणि ठाण्यामध्ये आणखी ठाण्यामध्ये 5 असणार आहे। तिथे 5 मतदान केंद्र आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 1 मतदान केंद्र हे फक्त आणि फक्त महिलांनी संचलित केलेलं असेल ज्याला आपण विमेन मतदान केंद्र असं म्हणतो आणि त्यांच्या माध्यमातून अर्थात येणारे मतदार हे सर्वसाधारण आणि सगळेच असणार आहे। मात्र पोलिंग स्टाफ पीआरओ पीआरओ वन प्रिसाइडिंग ऑफिसर एपीआरओ पीओ वन पीओ टू शिपाई आणि पोलीस पण हे सगळे महिला असणार आहे। येस दुसरा जो एक यातला नाविन्यपूर्ण बाब आहे ते दिव्यांग व्यक्तींनी चालवलेलं मतदान केंद्र असे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 1 असं आम्ही 18 विधानसभा मतदारसंघामध्ये 18 पोलिंग स्टेशन्स हे दिव्यांगांनी चालवलेले असणार आहे। जसं महिलांच्या बाबतीमध्ये तसं हे मतदान केंद्र पूर्णतः दिव्यांगांनी दिव्यांग व्यक्ती जे आहेत त्यांनी ते चालवतील। एक मतदान केंद्र जे असणार आहे युवा मतदान केंद्र यावेळेला त्यांनी युवा मतदान केंद्र नवीन करायला सांगितलेलं आहे। ते एक मतदान केंद्र आपण जिल्ह्यात प्रतिनिधिक स्वरूपामध्ये स्थापन करतोय। जिल्ह्यामध्ये व्हल्नरेबल मॅपिंग आणि संवेदनशील मतदान केंद्राची गणना सुरू आहे। पोलीस अधिकारी आणि सेक्टर ऑफिसर यांच्यामार्फत ते चालू आहे प्रक्रिया। यामध्ये साधारणपणे प्राथमिक अंदाजानुसार संवेदनशील मतदान केंद्र 6 असे आयडेंटिफाय केले आहेत। अर्थात ती आकडेवारी आणखी अंतिम व्हायची आहे। सगळे रिपोर्ट आल्याच्या नंतर ती बाब निश्चित होईल। संवेदनशील मतदान केंद्र सध्या परिस्थितीमध्ये जे आलेले आहेत ते 134 भिवंडीमध्ये एक वारेठ म्हणून आहे 96 नंबरचा आहे। 135 शहापूरमध्ये 33 दापूर आहे। 135 शहापूरमध्ये 100 फुगाळे या क्रमांकाचं मतदान केंद्र आहे। 137 भिवंडी पूर्वमध्ये 151 वॉर्ड नंबर 41 शांतीनगर हे आहे। 137 भिवंडी पूर्वमध्ये 148 वॉर्ड नंबर 41 शांतीनगर हे आहे। 150 ऐरोलीमध्ये 257 महापे हे आहे। यात मुख्यत्वे हे संवेदनशील मतदान केंद्र म्हणून घोषित करत असताना याचा क्रायटेरिया काय लावला हा एक मुद्दा तुमच्या मनामध्ये उपस्थित होऊ शकतो। तर मागच्या वेळेला या मतदान केंद्रावर मतदानाची टक्केवारी खूप कमी झाली होती त्यामुळे यांना संवेदनशील असं ग्रेड धरलेलं आहे आणि कॅटेगराईज केलेलं आहे। उदाहरण द्यायचं झालं तर जे वारेट आहे तिथं 6.19% एवढीच फक्त मतदान झालेलं होतं। दापूरला 0% मतदान झालं होतं कारण त्यांचा बहिष्कार होता पूर्णतः त्या गावचा। फुगाळ्याला 7.42% झालं होतं 100 फुगाळ्याला। 151 शांतीनगर आहे तिथं 10% झालं होतं। 148 शांतीनगरला 7.51% आणि 257 महापेला 7.92% एवढं झालेलं होतं। ऍश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीच्या संदर्भामध्ये मी आपल्याला सांगितलं की मतदान केंद्र स्थापन करत असताना तिथं काय काय बाबी असाव्या याच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की रॅम्प असला पाहिजे, ड्रिंकिंग वॉटर, फर्निचर, लाइटिंग, टॉयलेट आणि शेड ह्या ज्या बाबी आहेत त्या तिथं असल्या पाहिजेत जेणेकरून
मतदाराला मतदान केन्द्राकडे येत असताना आनंद वाटला पाहिजे की मतदान केन्द्र खरच छान पद्धतीने आहे आणि त्यात रांगा लागलेल्या नाहीत फारशा किंवा सुरळीतपणाने चालू आहे, हा एक त्यांना कॉन्फिडन्स आला पाहिजे जेणेकरून तो मतदारही त्या मतदान केंद्राकडे यायला उत्सुक असू शकेल, ते आनंददायी कशा पद्धतीने करता येऊ शकेल ते आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतो. सिनियर सिटीजनच्या वेगळ्या रांगा दिव्यांग आणि सिनियर सिटीजनच्या ते लावण्याचा आपण प्रयत्न करूया. तिसरा जो कंपोनंट आहे आपल्या म्हणजे इलेक्शन प्रोसेस मधला तो आहे ईव्हीएम. आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढी मतदान केंद्र आहेत तेवढी त्यासाठी पुरेशी असलेली ईव्हीएम आपल्याकडे उपलब्ध आहे. त्या ईव्हीएमची एफएलसी जी झालेली आहे फर्स्ट लेवल चेकिंग झालेली आहे, आपल्याला तुरव्याच्या गोडाऊनमध्ये ठेवलेल्या आहेत. आपल्याकडे बॅलेटिंग युनिट जे आहेत ते 15,821 म्हणजे एकूण आपल्या मागणीच्या 240% उपलब्ध आहेत. कंट्रोल युनिट आहेत 10,038 त्यापैकी 7,910 म्हणजे 120% एवढे कंट्रोल युनिट उपलब्ध आहेत. व्हीव्हीपॅट आहेत ते 10,538 म्हणजे एकूण मागणीच्या त्यापैकी 8,570 म्हणजे 130% उपलब्ध आहे. त्यामुळं मतदान यंत्रांची काही कमतरता असणार नाही. त्या बॅलेटिंग युनिटची आणि याची प्रत्येक विधानसभा मतदारसंघाची मागणी याच्या खालच्या पुस्तकात दिलेली, वेळ घालवायला नको म्हणून मी काही ते सांगत नाही फारसं. हां, आपल्याला चौथा जो महत्त्वाचा भाग आहे या सगळ्या इलेक्शन प्रोसेसमध्ये मनुष्यबळाची आवश्यकता असते. वेगवेगळ्या प्रकारचे मतदान केंद्राधिकारी, मतदान सहाय्यक मतदान अधिकारी, पोलिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसर टू, शिपाई, वाहन चालक, पोलीस, ईडीसीवर असलेले कर्मचारी, संरक्षणासाठी असलेले कर्मचारी, अशी सगळ्या प्रकारची मनुष्यबळाची आवश्यकता निश्चितपणे लागते. साधारणपणे पोलीस येणारा पोलीस बंदोबस्त किती आहे त्यामुळे पोलिसांचं आणखी एस्टिमेशन आपल्याकडे चालू आहे. मात्र एकंदरीत निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी 42,000 साधारणपणे 42,000 एवढा पोलीस स्टाफ आपल्याला लागणार आहे आणि त्याची व्यवस्था जिल्ह्यातून आणि काही प्रसंगी काही अंशी जिल्ह्याबाहेरून मुंबईसारख्या ठिकाणाहून आपण करतोय आणि तो निश्चितपणे होईल. आपण टपाली मतपत्रिका, पुढचा जो मुद्दा आहे तो टपाली मतपत्रिकेच्या संदर्भातला आहे. जे वेगवेगळ्या प्रकारचे मतदार आहेत त्यांना आपण टपाली मतपत्रिका पाठवतो. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग असतो तो सैनिक मतदार आहे. सैनिक मतदार म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा शेवटचा जो ईपी असतो, इलेक्ट्रॉनल पार्ट असतो, तो सैनिक मतदाराचा असतो. तर त्यांना आपण विड्रॉवलच्या नंतर 48 आवर्समध्ये 48 तासामध्ये या सगळ्या टपाली मतपत्रिका त्यांना पाठवतो. आपण इलेक्ट्रॉनिकली आत्ता पाठवतो, पूर्वी आपण पोस्टाने पाठवत होतो, आता इलेक्ट्रॉनिकली पाठवतोय आणि त्या येताना मात्र टपाल्याच्या मार्फत येणार आहेत. विशेष मतदार आहेत, त्याशिवाय निवडणूक कर्तव्यावर असणारे जे मतदार आहेत त्यांच्यासाठी आपण ईडीसी आणि पोस्टल बॅलेटची व्यवस्था करतोय. प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनमध्ये असणारे जे व्यक्ती आहेत त्याची यादी आम्हाला होम डिपार्टमेंटकडून मिळते आणि त्यांनाही आपण टपाल्यानं मतपत्रिका पाठवू शकतो. 85 वयोगटापैकी आता जे मी सांगितलं ते आणि पीडब्ल्यूडी जे विकलांग परिस्थितीत आहे आणि ज्यांना लोकोमोशनसाठी किंवा मतदान केंद्रावर जाण्यासाठी अडचण आहे, फारच जेन्युइन अडचण आहे, अशा प्रसंगी आपण त्यांना होम वोटिंगचा ऑप्शन देतोय. मात्र हे जरी असलं तरी लोकांनी मतदान केंद्रावरच आलं पाहिजे आणि मतदान केंद्रावरच मतदान केलं पाहिजे असं आवाहन भारत निवडणूक आयोगाने केलेलं आहे. त्याप्रमाणे आपणही आपल्या मार्फत सर्व मतदारांना या संदर्भातली माहितीचं प्रचाराने प्रसार करावा. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा एक नवीन विषय आहे, खूप महत्वाचा विषय आहे, जेणेकरून नागरिकांना, मीडियाला, प्रेसला आणि या सगळ्याच स्टेक होल्डर जे आहेत इलेक्शनमधले त्या सगळ्यांना अद्ययावत माहिती वेळच्या वेळी उपलब्ध व्हावी याच्या अनुषंगाने वेगवेगळे जे आयटी ऍप्लिकेशन्स आहेत ते आयटी ऍप्लिकेशन्स आयोगाने सुरू केलेले आहेत. यामध्ये एनकोर हे जे ॲप आहे, एनकोर किंवा पोर्टल आहे, त्या एनकोरमध्ये नॉमिनेशनच्या संदर्भामध्ये सगळी प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. म्हणजे नॉमिनेशन फिजिकली दाखल केलं जाणार आहे मात्र त्याची सगळी प्रोसेसिंग जी आहे ते ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. त्याशिवाय त्यामध्ये नामनिर्देशनपत्र भरणे, प्रतिज्ञापत्र सादर करणे वगैरे वगैरे ही सोय दिलेली आहे. ही एनकोर ॲपच्या माध्यमातून केली गेलेली आहे. सुविधा ॲप जे आहे ते वेगवेगळ्या राजकीय पक्षांना त्यांच्या परवानगी ज्या द्याव्यात देण्याच्या संदर्भातले सुविधा ॲप केलेला आहे. त्यासाठी वन विंडो सिस्टम प्रत्येक मतदारसंघामध्ये केली जाणार आहे आणि त्याच्या माध्यमातून मतदारांना, उमेदवारांना त्यांच्या परवानगी एका छताखाली किंवा एका विंडोमध्ये दिल्या जाणार आहेत. दिव्यांगाच्या मदतीसाठी सक्षम ॲप आहे, मी असं उलट्या बाजूनं वाचतोय,
म्हणजे कदाचित सातव्यापासून त्या इम्पॉर्टन्सच्या अँगलला सक्षम ॲप आहे. दिव्यांग व्यक्तींना हे दिव्यांग व्यक्ती ज्यांना चिन्हांकित केलं गेलेलं आहे त्यांच्यासाठी त्यांच्या माहितीसाठी सक्षम ॲप आहे. त्यांना त्याच्यावर एक त्यांना व्हीलचेअरचीही मागणी करता येऊ शकेल आणि त्याला व्हीलचेअर प्रोव्हाइड केली जाणार आहे. इलेक्शन सीझर मॅनेजमेंट सिस्टम हा पूर्णतः नवीन विषय आहे आणि अत्यंत महत्वाचा आहे. ज्या इलेक्शन्समध्ये वेगवेगळ्या इलेक्शन्समध्ये मतदारांना प्रलोभन देण्यासाठी कॅश लिकर फ्रीबीज किंवा अन्य काही मोफत वस्तू पुरवल्या जात आहेत त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी इलेक्शन सीझर मॅनेजमेंट सिस्टम एक नवीन पोर्टल सुरू केलेलं आहे आणि याच्या माध्यमातून आपण वेगवेगळी जे कंट्रोल मेजर्स आहेत ते घेतोय. उदाहरणादाखल एक सांगायचं झालं तर आपण यावेळेला इलेक्शन सीझर मॅनेजमेंट ॲप सिस्टम ESMS ज्याला आपण म्हणतो याच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या सगळ्या ज्या बँका आहेत त्या ऑनबोर्ड केलेल्या आहेत आणि या बँकांना एका ठिकाणाहून त्यांचा जर कॅशची जर मुवमेंट असेल बँक एका बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये किंवा एका बँकेतून त्यांच्या ATM कडे यांचं लोकेशन्स आणि हे सगळे आपण मॅप केलेले आहेत आणि या लोकेशनच्या आधारे त्या बँकांचं मॉनिटरिंग केलं जाणार आहे की ही कॅश जे जाते ते नेमकं त्यांच्या बँकिंग व्यवस्थेमध्येच जाते का किंवा अन्य कोणी त्यांच्या माध्यमातून त्याचं विड्रॉल करते. हा QR कोडच्या द्वारे स्कॅन केला जाणारा विषय आहे. QR कोड जनरेट करतानाच QR कोड त्या बँकेने जनरेट करायचा आहे आणि त्याची इलेक्शनच्या मशिनरीने जर कुठं पाहणी केली तपासणी केली तर QR कोड त्याच दिशेला त्याच ठिकाणी जातोय का याची आपण शहानिशा करणार आहोत आणि जर तिथं जात नसेल तरच ते सीज होणार आहे. सीज झालेलं मटेरियल जर ड्यू कोर्स असेल जेन्युइन असेल तर त्याचे रिलीजसाठी सुद्धा एक आपण समिती निर्माण केलेली आहे आणि जर ते ड्यू प्रोसेस फॉलो न करता QR कोड जनरेट झाला असेल आणि लोकेशन शिवाय अन्य ठिकाणी कुठं जात असेल तर तो मात्र सीज केला जाईल. IT आणि ज्या एन्फोर्समेंट एजन्सीज आहेत त्या एन्फोर्समेंट एजन्सीला GST IT यांना त्याच्या संदर्भातली कल्पना दिली जाईल. हे व्यक्तींच्या संदर्भामध्ये सुद्धा असणार आहे याच पद्धतीनं. वोटर हेल्पलाईन ॲप जे आहे ते मतदाराच्या सुविधेसाठी आहे. त्यांना त्यांचं मतदार यादीतलं नाव शोधणे, मतदार यादीच्या नोंदणीचे अर्ज दाखल करणे, मतदान केंद्राची माहिती देणे या सुविधा त्यामध्ये दिलेल्या आहेत. हे अपडेट होण्याच्या प्रक्रियेत आहे. आजच अपडेटेड नाही मात्र निश्चितपणे हे ड्यू कोर्समध्ये अपडेट होणार आहे. नो युअर कॅन्डिडेट, कॅन्डिडेटला त्यांची जी क्रिमिनल अँटीसिडंट्स आहेत ज्या उमेदवारांची गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी आहे त्यांना त्यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीचे डिटेल्स दर 4 दिवसाच्या नंतर इलेक्शन प्रोसेस स्टार्ट झाल्यानंतर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवार निश्चित झाल्याच्या नंतर दर 4 दिवसाने प्रेसला देणं आवश्यक आहे आणि ते लोक कॅन्डिडेटला किंवा मतदारांना त्यांना माहितीसाठी प्रेसला दिलं पाहिजे आणि त्याशिवाय त्या राजकीय पक्षानं ते त्यांच्या पोर्टलवर किंवा वेबसाईटवर होस्ट पण केलं पाहिजे अशी तरतूद आहे. सगळ्यात महत्वाचं जे ॲप आहे ते CVGIL ॲप आहे. आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी करत असताना आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना जर असं वाटलं की या ठिकाणी आदर्श आचारसंहितेचा भंग होतोय तर या CVGIL या ॲपच्या माध्यमातून आपल्याला त्याचा फोटो किंवा त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग हे करता येऊ शकेल. ते केल्यानंतर त्याचं GPS लोकेशन ॲटो डिटेक्ट होईल आणि हा प्रकार कुठं चाललेला आहे या प्रकाराची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे पाठवली जाईल जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या मार्फत आणि त्याचं 100 मिनिटाच्या आत त्याची ट्रॅकिंग केली जाईल आणि 100 मिनिटाच्या आत ट्रॅकिंग केल्याच्या नंतर त्याचं रिझोल्युशन म्हणजे रिझॉल्व्ह केला जाईल तो इश्यू. आयदर त्याच्यावर कारवाई करून किंवा ते तक्रार खोटी आहे हे सिद्ध झालं तर 100 मिनिटाच्या आत याच्यामध्ये एवढंच आहे की 100 मिनिटाच्या आत या तक्रारीचा निराकरण केलं गेलं पाहिजे. हे फार ॲप लोकांच्या सुविधेसाठी आहे त्यामुळे याचा वापर लोकांनी सुरू केलेला आहे. आतापर्यंत मला वाटतं 2 किंवा 3 याच्या संदर्भातले तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्याचं निराकरण आम्ही 24 मिनिटांमध्ये केले का काय याच्यात आपला ड्युरेशन काय 24 मिनिटांमध्ये आम्ही ते त्याचं निराकरण केलेलं आहे. आता निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय कुठं आहेत मी आदर्श आचारसंहितेचा भाग मुद्दामच पाठीमागे ठेवला तो थोडा सविस्तर आहे त्यामुळे आपण तो सगळ्या शेवटी घेऊ. निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाचे कार्यालय कुठं आहेत आणि कोण आहेत हा एक मुद्दा आपल्याला पडला असेल. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 3 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि त्यातला एक 23 भिवंडी हा जो मतदारसंघ आहे त्याला श्री संजय जाधव हे सिडकोच्या ॲडिशनल कलेक्टर आहेत ते तिथल्या रिटर्निंग ऑफिसर असणार आहेत. त्यांचं कार्यालय आहे ते उपविभागीय अधिकारी भिवंडी यांच्या कार्यालयामध्ये त्यांचं कार्यालय स्थापन केलं जाणार आहे. अर्थात ते नोटिफिकेशन ह्याला निघणार आहे 26 तारखेला निघेल आणि त्यामध्ये हा उल्लेख असणार आहे.
24 कल्याणला सुषमा सातपुते या जलजीवन मिशनचे अतिरिक्त डायरेक्टर जे आहेत त्या तिथल्या निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहे आणि त्यांचं कार्यालय सावळाराम म्हात्रे क्रीडा संकुल जलतरण तलावाजवळ डोंबिवली पूर्व तालुका कल्याण या ठिकाणी त्यांचं कार्यालय असणार आहे। 25 ठाणे याला आपल्या ॲडिशनल कलेक्टर ठाण्याच्या श्रीमती मनीषा जायभाय धुळे अपर जिल्हाधिकारी ठाणे या तिथल्या निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहेत आणि त्यांचं कार्यालय पहिल्या मजल्यावर अपर जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय या ठिकाणी असणार आहे। तुम्ही हे बघितलं तर 3 पैकी 2 निवडणूक निर्णय अधिकारी महिला आहेत आणि आपण महिला दिनाच्या दिवशी सगळ्यांनी संकल्पना केली होती की ठाणे जिल्ह्याची महिला निवडणुकीची यंत्रणा महिला सक्षम अधिकाऱ्यांच्या हाती आहे। आमच्या डेप्युटी डीओ पण महिला आहेत, त्याशिवाय आणखी सहायक निवडणूक निर्णय अधिकारी 5 जणी आणखी त्या महिला आहेत, त्यामुळं महिला राज निश्चितपणानं या जिल्ह्यामध्ये असणार आहे। चांगली आनंदाची गोष्ट आहे, महिला सबलीकरणाच्या एक भागापैकी हा एक भाग आहे, आम्हाला आम्ही त्याबद्दल निश्चितपणानं आनंदी आहोत। ही निवडणूक अधिकाऱ्याचे कार्यालय झाल्याच्यानंतर सुरक्षा स्ट्रॉंग रूम आणि काउंटिंग सेंटर कुठं असणार आहे याच्या संदर्भातली निश्चिती झालेली आहे, अर्थात त्याचे प्रस्ताव आणखी आयोगाकडे मान्यतेला जायचे आहे, पण ते आपल्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो। 23 भिवंडीला KUD बिझनेस क्लस्टर कल्याण सापे रोड सावतगाव पोस्ट आमने तालुका भिवंडी या ठिकाणी जे गोडाऊन आहे त्या गोडाऊन मध्ये मतदान मतमोजणी केंद्राची स्थापना केलेली आहे। 24 कल्याणला संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल डोंबिवली पूर्व तालुका कल्याण या ठिकाणी ते काउंटिंग सेंटर असणार आहे आणि 25 ठाण्याला न्यू होरायझन हायस्कूल कावेसर गाव कासार वडवली घोडबंदर रोड ठाणे पश्चिम या ठिकाणी हे असणार आहे। प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे कार्यालय आणि ज्या ठिकाणी निवडणुकीच्या पोल डेच्या अगोदर एक दिवस अगोदर साहित्य दिलं जाणार आहे आणि निवडणूक संपल्यानंतर साहित्य परत घेतलं जाणार आहे, अशी जी वेगळी 18 लोकेशन्स आहेत ते पुढच्या पेजवर आहेत। आपल्या सगळ्यांना वेळ जाऊ नये म्हणून पाहिजे असेल तर मी वाचून दाखवतो, परंतु ते आपल्याकडे मेन्शन केलेलं आहे त्यामुळे ते काही वाचून दाखवत नाही। त्याशिवाय आपल्याला एक MCMC मीडिया सर्टिफिकेशन आणि मॉनिटरिंग कमिटी एक आहे, त्या मॉनिटरिंग कमिटी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आहे आणि त्यामध्ये वेगवेगळे सन्माननीय पदाधिकारी आहेत। त्यामध्ये या कमिटीच्या मार्फत ज्या इलेक्ट्रॉनिक प्रचार साहित्य आहे त्या प्रचार साहित्याचं प्री सर्टिफिकेशन करून दिलं जाणार आहे। इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत इलेक्ट्रॉनिक यंत्रणेच्या मार्फत जे साहित्य प्रचारासाठी उपलब्ध केलं जाणार आहे त्याचं प्री सर्टिफिकेशन म्हणजे अगोदर सर्टिफिकेशन करून घेणं हे या MCMC कमिटीनुसार आवश्यक आहे, मात्र प्रिंट मीडियासाठी हे आवश्यक नाही। मात्र प्रिंट मीडियामध्ये जर पेड न्यूज असेल किंवा फेक न्यूज असतील तर याच्या संदर्भातलं मॉनिटरिंग सुद्धा ही कमिटी करणार आहे आणि त्याच्या संदर्भातलं रेग्युलेटरी मेजर्स पुढचे जे आहेत ते घेतले जाणार आहेत। या समितीमध्ये सगळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सगळेच असणार आहेत, त्याबाबतचे काही वेगळं सांगायचे नाही, ते आदेश जारी करण्यात आलेले आहेत। आता आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगानं प्रेझेंटेशन केलंय आपण, प्रेझेंटेशन पॉलिटिकल पार्टीचं। हां हां, तर आदर्श आचारसंहितेच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या ज्या आचारसंहिता वेगवेगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमधले जे 13 नोडल ऑफिसर्स आहेत ज्या वेगवेगळ्या 13 प्रकारचे कामं करावे लागतात, त्या 13 प्रकारच्या कामासाठी वेगवेगळे 13 नोडल ऑफिसर्स नियुक्ती केलेले आहेत। त्यामध्ये कुणी EVM साठी एक आहे, कुणी पोस्टल बॅलेट साठी आहे, कुणी एक्सपेंडिचरसाठी आहे, कुणी आदर्श आचारसंहितेसाठी आहे, कुणी FST SST साठी आहे, किंवा असे वेगवेगळे जे कुणी मतदान साहित्यासाठी आहे, कुणी मतदानाच्या आकडेवारीसाठी आहे। तसं आजच्या अनुषंगानं आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीच्या बाबत आपले विजय देशमुख साहेब हे आपले नोडल ऑफिसर आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आदर्श आचारसंहितेच्या बाबत फार सविस्तर प्रेझेंटेशन केलेलं आहे, ते आपल्या समोर प्रेझेंटेशन किंवा तोडी स्वरूपामध्ये आपल्याला सांगावं। लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव म्हणजे इलेक्शन आणि इलेक्शनची ज्या दिवशी अनाउन्समेंट झाली त्या दिवसापासून आचारसंहिता लागू झालेली आहे, ती नवीन हाऊस फॉर्म होईपर्यंत ती आचारसंहिता राहणार आहे। टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये शिथिलता आणली जाते, मतदानानंतर काही शिथिलता येते, काउंटिंगनंतर काही शिथिलता येते, त्यानंतर आचारसंहिता टप्प्याटप्प्याने उघडली जाते। त्याच्यामध्ये आचारसंहितेमध्ये इलेक्शन कमिशननी जे काही डायरेक्शन दिलेत त्या डायरेक्शन प्लस जे काही अस्तित्वात असलेले कायदे आहेत त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं अपेक्षित आहे। त्याच्यामध्ये प्रामुख्याने मालमत्ता निरूपणाचा जो कायदा आहे म्हणजे डिस्टेसमेंट ऑफ प्रॉपर्टी,
त्याबद्दलची कारवाई आपल्या जिल्हा स्तरावर सुरू झाली आहे. येत्या म्हणजे 24 48 आणि 72 तासामध्ये काय काय करायचं याच्याबद्दल गाईडलाईन्स क्लिअर करते. त्याप्रमाणे सगळे आचारसंहितेचं मानवतेचं दुरुपयोग संदर्भातले सगळे कारवाई आपल्या सुरू झाली. त्यानंतर ऑफिशियल व्हेकल म्हणजे शासकीय वाहनांच्या मिसयूज बद्दलचे काही गाईडलाईन्स सिलेक्शन कमिशनने दिलेली आहे. शासकीय वाहनांचा उपयोग हा शासकीय काम आणि पॉलिटिकल मीटिंग याच्यासाठी करता येणार नाही, सायमल्टेनियसली फक्त शासकीय कामांसाठी वापरते. त्या दृष्टीने शासकीय वाहनांच्या संख्या निर्धारित केल्या गेल्या आणि काही वाहन हे इलेक्शन मशीनरीसाठी आम्ही रिप्रेझेंट करतो. त्यानंतर कोणत्याही सार्वजनिक खर्चामधून कोणती ऍडव्हर्टिजमेंट होणार नाही याबाबत दक्षता घेतली जाईल आचारसंहितेमध्ये. त्यानंतर ज्या काही डेव्हलपमेंटल ऍक्टिव्हिटीज आपल्या इथं चालू आहेत, कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटीज, त्या कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटीजची आपण यादी मागणी केली की ज्या कामांची वर्क ऑर्डर देऊन प्रत्यक्षात काम सुरू झालेलं आहे अशी किती कामं आहेत आणि ती कामं प्रत्यक्षात सुरू झालेली नाही अशी किती कामं आहेत. ही कामं घेण्याचं उद्देश असा आहे की जेव्हा तेव्हा सीबीसीच्या माध्यमातून किंवा अन्य माध्यमातून जेव्हा तक्रारी येतील हे काम आचारसंहिता भंग होऊन सुरू झाले तर ते व्हेरिफिकेशन करणं आपल्याला सोयीचं होईल. त्या दृष्टीने आम्ही इथल्या सर्व डेव्हलपमेंट ऑथॉरिटीज आणि सर्व आपले लँड डिपार्टमेंट यांना संबंधितांना सूचना दिलेली आहे. एक्सपेंडिचर मॉनिटरिंगसाठी आमचं आता ज्या दिवशी इलेक्शनची सुरुवात झाली त्या दिवशी आपल्या SST म्हणजे आता SST पण आपण आणि SST म्हणजे स्टेशनरी सर्व्हिलन्स स्क्वॉड तिथे आपण सगळ्या टीम्स ऍक्टिव्हेट केलेल्या आहेत. त्यानंतर कंप्लेंट मॉनिटरिंग साठी 24/7 म्हणजे हा पूर्ण वेळ कक्ष आपण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्थापन केलेला आहे. आरोग्य कार्यालयाच्या पण तो कक्ष स्थापन होतोय आणि त्या ठिकाणी सगळं कंप्लेंट मॉनिटरिंग आपण रिड्रेसल करणार. मग अशी सरांनी सांगितल्याप्रमाणे हे इलेक्शन अगदी रोल पासून काउंटिंग पर्यंत या सगळ्या प्रोसेसेस ह्या मोस्टली IT बेस्ड असणार आहेत. तर सगळ्या IT ऍप्लिकेशनचं ऑनबोर्डिंग ऍक्च्युली आपलं त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यानंतर वोटर्स त्यांना इन्फॉर्मेशन आणि अवेअरनेस साठी आणि पॉलिटिकल पार्टीजसाठी आम्ही CEO म्हणजे चीफ इलेक्टोरल ऑफिसर DO आणि RO लेवलला त्याप्रमाणे कक्ष स्थापन केलेले आहेत. मीडिया सेंटर त्या ठिकाणी आम्ही एस्टॅब्लिश केलेले की जेणेकरून वोटर्स आणि पॉलिटिकल पार्टीज किंवा अदर जे स्टेक होल्डर्स असतील त्या सगळ्यांना त्याची इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी दिली जाईल. त्यानंतर MCMCचा जो कक्ष आहे आमचा, मग अशी सरांनी सांगितल्याप्रमाणे तो कक्ष देखील आमचा त्या ठिकाणी स्थापन झालेला आहे आणि त्या ठिकाणी प्री सर्टिफिकेशन होणार आहे. सगळ्या बॅनर्स, पॅम्पलेट्स, जाहिराती किंवा ॲडव्हर्टिजमेंट्स ज्या काही केल्या जातील त्याचं प्री सर्टिफिकेशन घेणं बंधनकारक आहे आणि त्या ठिकाणी बिल्डिंगचं मॉनिटरिंग देखील त्या MCMCमार्फत होणार आहे. कंट्रोल रूम मगाशी सांगितल्याप्रमाणे डिस्ट्रिक्ट लेवलची आमची ऑपरेट झालेली आहे आणि त्या ठिकाणी आम्ही ऑनलाईन तक्रारी त्या CVC माध्यमातून देणार आणि त्याचबरोबर ऑफलाईन तक्रारी असतील त्याच्या दोन्ही तक्रारींचं त्या ठिकाणी नोंद घेणं आणि त्याचं निराकरण करणं हे चालू आहे. त्याचप्रमाणे डिस्प्लेसमेंट ऑफ व्हेकल्स हा देखील महत्वाचा मुद्दा आहे. तर याच्याबद्दल देखील कारवाई सुरू आहे आणि या ठिकाणी प्रचारासाठी जी वाहनं वापरली जाणार आहे त्याच्यामध्ये जर काही मॉडिफिकेशन करायचं झालं तर सक्षम प्राधिकाऱ्याचं म्हणजे RTO त्या ठिकाणी परवानगी घेणं अपेक्षित आहे. त्या दृष्टिकोनात आणि जर एखाद्या गाडीवर लाऊडस्पीकर्स मेंटेन माउंट करून त्याचा प्रचार करायचा असेल तर लाऊडस्पीकर्सच्या परमिशन सक्षम प्राधिकाऱ्याकडनं आणि सर्व पूर्तता करून त्या ठिकाणी त्यांनी प्रचार करायचा आहे आणि जी सुप्रीम कोर्टाने आपल्याला घालून दिलेली मर्यादा आहे की रात्री 10 ते 6 या कालावधीमध्ये कुठल्याही स्वरूपामध्ये धूम्रपानाचा वापर होणार नाही त्या पद्धतीने आपण गाईडलाईन करतो. आणि जे मूव्हिंग व्हेकल्स आहेत तर मूव्हिंग व्हेकल्सला देखील लाऊडस्पीकर त्यावेळेस वाजवता येणार नाही. व्हेकल जेव्हा स्टेशनरी असेल म्हणजे एका ठिकाणी थांबलेली असेल व्हेकल त्या व्हेकलवर त्यांना त्या ठिकाणी त्यांचा प्रचार करता येईल. मुळात आचारसंहितेचा उद्देश हा सगळ्यांना इक्वल लेवलचं प्लेग्राऊंड उपलब्ध करून देणं आणि सर्वांना समान संधी देणं आहे. त्यामुळे या आचारसंहितेचे जे काही निर्देश इलेक्शन कमिशनने दिलेले आहेत ते निर्देशांचं काटेकोरपणे पालन करणं अपेक्षित आहे.
या ठिकाणी कॉन्वॉय बद्दलचं रिस्ट्रिक्शन 10 पेक्षा जास्त गाड्या असू नये असं रिस्ट्रिक्शन घातलं, त्याच्यापेक्षा जर जास्त गाड्या असेल तर तो कॉन्वॉय ब्रोकन डाऊन करून टप्प्याटप्प्याने तो पुढे नेण्याच्या सूचना आहेत. त्याच्यामध्ये प्रोसेशन्स आहेत किंवा रोड शोज आहेत, त्याच्याबद्दलच्या पण सविस्तर सूचना आम्ही आमच्या संबंधित आरओना आणि इम्प्लिमेंटिंग अथॉरिटीजना दिलेल्या आहेत. फायलिंग ऑफ नॉमिनेशन, जेव्हा नॉमिनेशन बाहेर जातो त्यावेळेस मॅक्सिमम 3 महिने त्या ठिकाणी अलाउड आहे. आणि कॅन्डिडेटच्या दृष्टिकोनातनं पोल डेच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी स्वतःला वापरण्यासाठी 1 महिना, त्याचा ऑफिशियल इलेक्शन एजंट असेल त्याला वापरण्यासाठी 1 महिना, आणि प्रत्येक असेंब्ली सेगमेंटला 1 महिना. याप्रमाणे त्यांना वाहनं वापरण्याच्या मर्यादा इलेक्शन कमिशनने घालून दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे त्याचं एक्झिक्युशन होईल असं आम्ही पाहतोय. एरवी मात्र त्यांना मर्यादा नाही वाहनांची, पूर्ण इलेक्शन कॅम्पेनच्या पिरियडमध्ये त्यांना पाहिजे तेवढी वाहनं हे करावी लागतील, फक्त त्याची परवानगी घ्यावी लागेल आणि ते खर्चामध्ये त्याचं आलं पाहिजे. त्यानंतर ज्या काही नवीन वेलफेअर स्कीम्स गव्हर्नमेंटला जाहीर करता येणार नाही त्या जुन्या वेलफेअर स्कीम्स असतात त्याचं मात्र अंमलबजावणी त्या ठिकाणी चालू आहे. स्पेसिफिकली उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्याकडे दुष्काळाची परिस्थिती आहे, दुष्काळाच्या कामांना एक त्याची जर व्याप्ती वाढवायची झाली तर इलेक्शन कमिशनच्या मान्यतेने प्रशासनाला तसा निर्णय घेता येईल. ट्रान्सफर्स आणि याच्यावर आता इलेक्शन त्याच्यामध्ये बंदी आहे. बंदी म्हणण्यापेक्षा ते ट्रान्सफर्स आणि ते रेग्युलेट केलेले आहेत कमिशननं, काही विशिष्ट कालावधी पूर्ण झालेल्या अधिकाऱ्यांना जिल्ह्याच्या बाहेर जाणे किंवा ही प्रक्रिया पार पडलेली आहे. आता जे अधिकारी ज्यांनी ट्रेनिंग घेतलेली आहे ते अधिकारी कंटिन्यू म्हणजे त्या तो क्रायटेरिया सोडून जे अधिकारी त्यांना त्यांच्या बदलीवर बंधन आहे. प्रत्येक विभागातली यादी आहे, प्रत्येक विभागातली ऍडमिनिस्ट्रेटिव्हला जे हेड आहेत विभागाचे, समजा महसूल विभाग असेल तर महसूल विभागामधून ते निर्देश फॉलो केले गेलेले. त्यानंतर लोकल बॉडी आपण प्रश्न सगळ्यात शेवटी घेऊ, सगळं झाल्याच्या नंतर आणखी एक्सपेंडिचर वगैरे आहे सगळं सविस्तरपणे घेऊ. लोकल बॉडीजच्या ज्या अत्यावश्यक मिटिंग आहेत त्या मिटिंग त्यांना घेता येतील, मात्र तिथं मतदारांवर प्रभाव पडेल अशा कोणत्या घोषणा त्या ठिकाणी त्यांना करता येणार नाही. बजेटच्या प्रेझेंटेशन बाबत आता हंगामी बजेट सगळ्यांनी 3 ते 4 महिन्याचं केलेले, डिटेल बजेट हे सगळ्या यांचं आफ्टर आचारसंहिता त्या ठिकाणी होईल. रेस्ट हाऊसचा आणि वापर हा इक्विटेबल पद्धतीने देण्याबाबतच्या सूचना आहेत. या कालावधीमध्ये काही महत्वाचे दिवस येणार आहेत, जसे की आपला 1 मेचा कार्यक्रम आहे त्याच्याबद्दलच्या सूचना प्रोटोकॉल विभागाकडून येतील, त्याचं पालन केलं जाईल. इतर पार्टीज या ठिकाणी आता रमदानचा धार्मिक कार्यक्रम सुरू असल्यामुळे इतर पार्टीजबद्दलच्या पण सूचना आहे, जो तो आपापल्या खर्चाने इतर पार्टी करेल त्या ठिकाणी मात्र पॉलिटिकल कॅम्पेनिंग करता नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी लागेल. ज्या काही ह्या आहेत पॉलिटिकल ऍडव्हर्टिजमेंट टी व्ही चॅनल्स किंवा केबल नेटवर्कवर ज्या होणार आहेत त्याचं मात्र एनसीएमसी करून प्रीसर्टिफिकेशन करून त्यानंतर जे प्रचारासाठी जे पॅम्पलेट्स आणि हे छापणार आहोत आपण तर त्या ठिकाणी त्याच्यावर मुद्रक प्रकाशक आणि त्याच्या नंबर ऑफ प्रती किती आहेत हे छापणं बंधनकारक असेल. एक बाब आपल्याला याच्यात सांगू इच्छितो, 127 CA मध्ये मुद्रक प्रकाशक तो आपण छापतो साधारणपणे, प्रिंटर कोण आहे, पब्लिशर कोण आहे आणि नंबर ऑफ कॉपीज किती छापलेल्या आहेत. तर प्रत्येक कॉपीवर किंवा होर्डिंग असेल, समजा 5 होर्डिंग असतील तर हे 1 ऑफ 1 होर्डिंग आहे, 1 ऑफ 2 होर्डिंग आहे, 2 ऑफ अशा पद्धतीनं ते सिक्वेन्सिंग केली पाहिजे. नाहीतर आपण मुद्रक आणि प्रकाशकनं छापलेल्या कॉपीजची संख्या 50 असेल मात्र डिस्ट्रीब्युशन जास्तीचं व्हायला नको, याच्यासाठी त्या पद्धतीनं नंबरिंग करायला पाहिजे. बोला बोला. प्रोसेशन किंवा रोड शोज बाबतच्या सूचना क्लिअर कट मग अशा सांगितल्याप्रमाणे दिल्या, त्यांच्या त्या ठिकाणी किती फ्लॅग लावायचे काय लावायचे त्याबद्दलच्या पण सूचना प्राप्त. SMS च्या बाबतीमध्ये बल्क SMS जर देण्याची कोणी म्हणजे हे केली असेल तर त्याचं असेसमेंट देखील त्या ठिकाणी केलं जाईल आणि तो खर्चामध्ये पकडले जातील. शेवटच्या 48 तासामध्ये SMS शक्यतो पाठवायच्या नंतर असं आहे की क्लोजर ऑफ पोलच्या 48 तास आधी आपल्या प्रचाराला पूर्णपणे बंदी राहते, त्यामुळे तो पिरियड सगळ्यांनी पाळणं आवश्यक आहे.
त्यानंतर पॉलिटिकल पार्टीजच्या मीटिंगच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत म्हणजे आपण थोडं फास्ट घ्या, जरा थोडे अटेंटिव्हिटी कमी झालेली दिसायला लागली सगळ्यांची, खूप वेळ झाला बसलेत हा. यस, क्रिटिसिझम शक्यतो पॉलिसीवर असावं, वैयक्तिक टीका टिप्पणी टाळावी, काय करावे काय करू नये याच्या संदर्भातल्या. हा, प्रायव्हेट लाईफ कुणाचं डिस्टर्ब होणार नाही त्याच्यावर क्रिटिसिझम करता येणार नाही, अनव्हेरीफाईड अलिगेशन करता येणार नाही, कुणाच्याही कास्ट आणि कम्युनल फिलिंग्स बाबत अपील करता येणार नाही, त्या ठिकाणी कोणत्याही धार्मिक स्थळाचा वापर हा प्रचारासाठी होणार नाही. करप्ट प्रॅक्टिसेस जे आहेत, ब्रायबरी, इंटिमिडेशन किंवा इम्पर्सोनेशन किंवा 100 मीटरच्या आतमध्ये प्रचार करणं वगैरे वगैरे, त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज बॅन असणार आहेत. कुणाच्याही घरासमोर निदर्शनं करता येणार नाही. त्यानंतर कुठल्याही पार्टी अपोजिट पार्टीची जर मिटिंग किंवा प्रोसेशन चालू असेल तर त्याला ऑबस्ट्रक्ट करता येणार नाही. जनरल कंडक्टमध्ये पॉलिटिकल मिटिंग्सच्या बाबतीत सगळ्यात वेल इन ऍडव्हान्स त्यांनी पोलिसांना कळवणं अपेक्षित आहे. इथं वन विंडो सिस्टम आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहे की जेणेकरून त्यांना इमिजिएट परमिशन दिल्या जातात. मनोज, या ज्या सूचना आहेत ना किंवा प्रेझेंटेशनची कॉपी त्यांना सगळ्यांना तुम्ही समजा ह्याच्यावर पाठवा, म्हणजे जो ग्रुप आहे ना ग्रुपवर सगळ्यांना पाठवा, कारण हे बऱ्याच डिटेल्स आहेत, तुम्हाला सगळ्या मी अवेलेबल करून. त्यानंतर 50,000 अपेक्षा कॅश जास्तीची विदाऊट प्रूफ ही कॅरी करता येणार नाही. ती आमची SST किंवा FST ती सीज केली जाईल विदाऊट प्रूफ. म्हणजे जर बँकेचं विड्रॉल स्लिप असेल तर दॅट इज ओके, तुम्ही प्रूफ दाखवल्यावर तो काही होणार नाही त्या ठिकाणी. आणि 10 लाखापेक्षा जास्त जर कॅश सापडली तर त्याचं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळवलं जाईल आणि त्यांच्या माध्यमातून जी काय असेल ती कारवाई केली जाईल. आणि 95 लाख ही मर्यादा आहे, ते आपले एक्सपेंडिचरचे टीम आपल्याला सांगेल. 95 लाखाची मर्यादा आहे लोकसभेसाठी. खासगी, एकच मिनिट फक्त, हा या मुद्द्याचा रिलेव्हंट असलेला मुद्दा आहे. खासगी जे हेलिपॅड्स आहेत त्यांनाही आम्ही पत्र दिलेले आहेत आणि त्यांना तिथं उतरणारे लँड होणारे जे हेलिकॉप्टर्स असतील त्या सगळ्याची स्क्रीनिंग आणि फ्रिस्किंग होणार आहे. त्यामध्ये आयोगानं गाईडलाईन दिलं की त्यातून काय कॅरी केलं जातं वगैरे वगैरे, त्याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. त्या अनुषंगाने FST टीम आणि त्या तिथं जातील. आम्ही त्यांना सगळ्यांना लेखी स्वरूपात तसं कळवतो. उमेदवारांच्या परमिशन शिवाय 10 रुपयापेक्षा जास्त जर कोणी खर्च केला त्याच्या परमिशन शिवाय तर मात्र तो IPC Section 171 प्रमाणे त्याच्यावर कारवाई. येस, आता एक महत्वाचा मुद्दा आहे तो एक्सपेंडिचर. एक्सपेंडिचर हा एक महत्वाचा भाग आहे. उमेदवारांना त्यांच्या संपूर्ण कालावधीसाठी एक्सपेंडिचर किती केला पाहिजे, त्याचा अकाउंट कसा ठेवला पाहिजे वगैरे याच्या संदर्भातल्या काही सूचना आहेत, त्याही आपल्यामार्फत त्यांच्यापर्यंत सगळ्यापर्यंत जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी आपले इलेक्शन एक्सपेंडिचरच्या संदर्भातली जी नोडल टीम आहे नोडलला मी विनंती करतो की त्यांनी ब्रीफली सांगावं, कारण तो विषय बऱ्याचदा येणार आहे पुढे सगळ्या प्रोसेसमध्ये. आणि त्याची व्यवस्था आपली कशी उभी केलेली आहे आपण जिल्ह्यावर त्याची आपण माहिती द्या. धन्यवाद सर. 2024 लोकसभा निवडणूक आता पार पडणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये भिवंडी, ठाणे आणि कल्याण 3 मतदारसंघ आहे. माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 3ही नोडल या संदर्भात एक्सपेंडिचर मॉनिटरिंग जी आमची यंत्रणा आहे ती आम्ही उभारलेली आहे. यामध्ये प्रत्येक उमेदवाराला 95 लाख खर्च करण्याची मर्यादा आहे. त्यासाठी आता दरसूची आम्ही फायनल करण्यासाठी आज स्थानिक पक्षांसमोर बैठक घेतली आणि ती दरसूची आम्ही येत्या 2-3 दिवसात अंतिम करणार आहोत. यामध्ये यंत्रणा स्थापित करताना आम्ही AC लेवलवर फ्लाइंग स्क्वॅड, व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम, SST जेव्हा नोटिफिकेशन जेव्हा आम्ही उभारणार आहोत, अकाउंटिंग आम्ही स्थापित केलेले आहे आणि त्याच्यानुसार जो काही यंत्रणा आम्हाला उभारायची होती खर्च नोंदणी करण्यासाठी ती आम्ही उभारलेली आहे. त्या खर्चाच्या टीमची 3 टप्प्यात आम्ही प्रशिक्षण सत्र आयोजित केलेले आहे. आता जी काही आम्हाला असिस्टंट एक्सपेंडिचर ऑब्झर्वर होती आवश्यकता होती त्यांची आम्ही नेमणूक केलेली आहे. आता या माध्यमातून आम्ही जेव्हा नोटिफिकेशन होईल तेव्हा उमेदवाराचा खर्च सुरू करणार आहोत. आता सध्यास्थितीत राजकीय पक्षाचे जे काही खर्च होणार आहे तो आम्हाला मुंबईचा आणि C1 फॉर्मॅटमध्ये आम्हाला CO ना सादर करायचं आहे. त्याची आम्ही यंत्रणा स्थापित केली. अशा प्रकारे आम्ही पुढील काळात कार्य करणार आहोत आणि याचे डिटेल्स जे काही आहेत ते कंपेटनुसार आम्ही काम कंप्लीट करणार. धन्यवाद. पाठवलं? येस, व्हेरी गुड. झालं, अरे फारच ब्रीफली सांगितलं.
या निवडणुकीच्या खर्चासाठी प्रत्येक उमेदवाराला एक स्वतंत्र आणि डेडिकेटेड अकाउंट ओपन करावा लागणार आहे. त्या अकाउंटमध्ये निवडणुकीसाठी सगळा होणारा जो खर्च आहे फक्त आणि फक्त त्या अकाउंटमधून करावा लागेल. ते अकाउंट उमेदवाराला किंवा त्याच्या एका इलेक्शन एजंटला किंवा त्याच्या एका पार्टी वर्करला करावं लागेल. त्याच्या कुठल्याही नात्यातल्या व्यक्तीला वगैरे ते अकाउंट ओपन करता येणार नाही किंवा ते ऑपरेट करता येणार नाही. यातून होणारा सगळा खर्च हा त्या अकाउंट मधूनच झाला पाहिजे, हा दंडक आहे. पूर्ण इलेक्शन प्रोसेस संपल्याच्या नंतर होणारा सगळा खर्च, जसा वेळोवेळी निवडणूक ऑब्झर्व्हर त्या खर्चाची तपासणी करतात, रजिस्टरची तपासणी करतात वगैरे वगैरे, तर हे झाल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 30 दिवसाच्या आज तो खर्चाचा अब्स्ट्रॅक्ट स्टेटमेंट, किती खर्च झालाय, कशावर झालाय, त्याचं सगळा लेखाजोखा जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी यांच्याकडे 30 दिवसामध्ये सादर करणं आवश्यक आहे. आणि जर तो चुकीचा असेल असं सिद्ध झालं न्यायालयामध्ये, किंवा तो चुकीचा सादर केला गेला, किंवा तो लिमिटचा एक्सेस केला गेला 95 लाखापेक्षा जास्त, तर तशा उमेदवाराला जरी तो निवडून आला तरीही 3 वर्ष त्या पात्रता येते त्यामध्ये. त्यामुळे हे सगळ्यांना माहिती व्हावं याच्यासाठी आपण पाठवलं पाहिजे. दुसरं आणखी काय राहील त्यामध्ये, 10,000 पेक्षा जो 10,000 पेक्षा जास्त असलेला खर्च कॅश न करता येणार नाही, त्याला चेक, DD, RTGS वगैरे या माध्यमातूनच करावा लागेल. ही एक बाब महत्वाची आहे. 10,000 पेक्षा जास्त खाजगी व्यक्तीने 10 रुपयापेक्षा जास्त खर्च जर एखाद्या उमेदवाराला केला असेल तर त्या खाजगी व्यक्तीनं त्याची परवानगी घेऊन केलाय असं करावी लागणार आहे. त्याशिवाय जास्त करता येणार नाही. हा नियम आहे. 10 रुपये हो. आणखी काय महत्वाचं काय सांगता येईल? बऱ्यापैकी झालंय ते. एकच मिनिट फक्त, आणखी मी जास्त तुम्हाला काही महत्वाचा मुद्दा राहिला का ते पाहतो. बँक खात्यात सांगितलंय, 10,000 सांगितलंय, उमेदवारीने खर्च करणार. हा, यांना जे रजिस्टर दिले जाणार आहे ते दैनंदिन लेख्याची नोंदवही पांढऱ्या रंगाची असेल, रोख नोंदवही गुलाबी रंगाची असेल, बँक नोंदवही पिवळ्या रंगाची असेल. यांनी या उमेदवारांनी केलेला किंवा जो खर्च आहे त्या खर्चाची प्रत जरी इतरांना कुणाला पाहिजे असेल तर 1 रुपया फी आकारून ती प्रत त्यांना दिली जाईल. 3 वेळा निवडणूक निरीक्षकाकडून हा खर्च तपासला जाईल आणि ती खात्री केली जाईल. निवडणूक निरीक्षकाने तपासणी केल्यानंतर त्या खर्चामध्ये विसंगती आहे असं जर लक्षात आलं तर ती नोटीस दिली जाईल आणि त्याप्रमाणे मग करेक्शन्स केले जातील. त्यामध्ये निवडणूक निरीक्षकाने तपासणीसाठी खर्च सादर करा असं सांगितलं आणि वारंवार सांगूनही जर ते करत नसतील तर त्यांच्या वाहनाच्या परवाना रद्द केला जाईल किंवा त्यांनी लेखे ठेवले नसल्याचे गृहीत धरून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल. साधारणपणे ब्रीफली हा विषय झालेला आहे सर. 3 वेळा क्रिमिनल अँटीसिडेंट सबमिट करायचे, पॉलिटिकल पार्टीने त्याच्या वेबसाईटवर होस्ट करायचे आहे. एक तर आपल्याला हे सांगता येऊ शकेल की आजपर्यंत किती बॅनर पोस्टर्स काढलेले त्याचं जर फिगर तुमच्याकडे रेडी असेल तर तो एक सांगा. दरम्यानच्या कालावधीमध्ये मी आपल्याला एक बाब फक्त नमूद करू इच्छितो, आपल्या जिल्ह्याचं पोलिंग पर्सेंटेज खूप कमी आहे. राष्ट्रीय नॅशनल ऍव्हरेज 67% असताना आपल्या जिल्ह्यामध्ये मात्र 50% लोकसभेच्या वेळेला झालं होतं, मागच्या लोकसभेला झालं होतं. हे उद्दिष्ट, हे मतदानाची टक्केवारी वाढवणं हे एक आपल्यासमोर चॅलेंज आहे. आम्ही साधारणपणे यावेळेला 75% ॲम्बिशियस उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आपण तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, राजकीय पक्षाच्या माध्यमातून मतदाराला आवाहन करून ते आपण अचीव करायचा, गाठायचा प्रयत्न करू. विधानसभेला 61% आपलं स्टेटचं ॲव्हरेज होतं, मात्र डिस्ट्रिक्टला फक्त 47.90% एवढंच झालं होतं. तर इथंही आम्ही 75% उद्दिष्ट ठेवतोय आणि त्या अनुषंगानेच आपण प्रयत्न करतोय. हे आपण प्रकर्षानं माझं आपल्याला विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे की सर्व मतदारांना आपल्यामार्फत या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये निवडणूक यंत्रणा हे वर्षभरापासून हे काम करते आहे आणि वेगवेगळ्या मतदार यादी, त्याचं पुनरावृत्ती, पुनरीक्षण करणे, फॉर्म घेणे, फॉर्म प्रोसेसिंग, याच्यामध्ये अखंडपणाने, अव्याहतपणाने ही सगळी यंत्रणा काम करत असताना आपण मतदारांनी फक्त मतदान केंद्रावर यावं आणि त्यांच्या मतदानाचा पवित्र हक्क बजावा अशी निवडणूक यंत्रणेची अपेक्षा आहे. असं आवाहन आपण जर आपल्यामार्फत सगळ्यांना जर केलं तर निश्चितपणे ते आम्हाला उपयोगाचं होणार आहे. आकडेवारी नाही का कसं म्हणतात? हां. याशिवाय उमेदवारांना आज राजकीय पक्षांची आम्ही बैठक घेतलेली आहे. त्या राजकीय पक्षाच्या बैठकीमध्ये सगळे विषय त्यांना स्पष्टपणे सांगितलेले आहे. त्यांच्याकडूनही आम्ही हेच आव्हान आपल्याला जे केलं की राजकीय पक्ष, राजकीय व्यवस्थेच्या मार्फत मतदारांना मतदान केंद्रावर
येण्यासाठी आपण प्रवृत्त करावं. अर्थात त्यांनी आणावं असं अपेक्षित नाही, आणावं इन द सेन्स वाहन करून त्यांनी आणावं वगैरे असं अपेक्षित नाही, मात्र त्यांनी त्यांना आवाहन करावं आणि आपल्याला स्वयंप्रेरणेनं मतदारांनी त्या मतदान केंद्रावर आलं पाहिजे अशा अनुषंगानं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. तर त्यालाही चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा मी करतोय. मिळते. गेल्या 3 दिवसापासून आदर्श आचारसंहिता सुरू झाल्यानंतर ज्या सगळ्या महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, शासकीय विभाग आहे, त्यांना सगळ्यांच्या सगळ्यांना बॅनर पोस्टर जे आहेत, वॉल रायटिंग ज्या आहेत, त्या सगळ्या काढायला सांगितलेल्या आहेत. डिजिटल बोर्डच्या संदर्भातला एक विषय, त्याचा रेफरन्स आम्ही यांच्याकडे करतोय, मुख्य निवडणूक अधिकाऱ्याकडं रेफरन्स करा तो डिजिटल बोर्डचा, आणि त्याच्या संदर्भातल्या सूचना काय आहेत येतील त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई निश्चितपणानं करूया. मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये 72 आवर्स संपण्यात आहेत, तर ते 72 आवर्समध्ये आपल्याला डिफेसमेंट ऑफ प्रॉपर्टीच्या अनुषंगानं प्रॉपर कारवाई करणं गरजेचं आहे. सगळ्या महानगरपालिकेच्यामध्ये सकारात्मक प्रतिसाद देत आहे. आपलं महानगरपालिकेची संख्या जास्त असल्यामुळे मेजर एरिया त्यात कव्हर होतो. त्याशिवाय 2 नगरपालिका आणि 2 नगरपंचायती आहेत, त्यालाही आपण आवाहन केलं. मुरबाड आणि शहापूर या 2 नगरपंचायती आहेत. त्याशिवाय ग्रामीण भागामध्ये MSEB असेल, त्यांचे पोल असतील, बस स्टँड्स असतील, बस थांबे असतील, किंवा पशुवैद्यकीय संस्था असतील, पशुवैद्यकीय दवाखाने असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याशिवाय तलाठी मंडळाधिकारीचे कार्यालय असतील, याच्यावर सगळ्यावर जे डिफेसमेंट झालेलं आहे, राजकीय पक्षाचे बॅनर पोस्टर लागलेले असतील, ते सगळे काढण्याच्या संदर्भामधल्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याची निश्चितपणे अंमलबजावणी होते. कुठं अंमलबजावणी होत नसेल तर आपणच माझे हात, कान, नाक आणि डोळे आहोत अशा पद्धतीने आपण जर आम्हाला सांगितलं तर निश्चितपणानं ही बाब आपल्याला सकारात्मकतेने पुढे नेता येऊ शकेल अशी माझी आपल्याला विनंती आहे. हा डेटा काही यांच्याकडे बहुतेक उपलब्ध नाही ना, आम्ही आपल्याला प्रोग्रेसिव्ह डेटा आहे तर तो आम्ही आपल्याला निश्चितपणानं हे करत जाऊ, आपण वेळोवेळी इंटरॅक्ट करत जाऊ. आता मनोज जी आहेत, मनोज तुम्ही इंटरॅक्शन घडवून आणा. हा येस, याच्याशिवाय काही विषय असतील तर आपण सांगावेत त्याला जे काही. हा या ते एकतर त्यांचा वास्तव्याचा पुरावा इथं नसल्यामुळं किंवा ते इतर जिल्ह्याचे मतदार असल्यामुळं ते रिजेक्ट झालेले आहेत. मात्र जे ऍक्सेप्ट झालेले त्याची संख्या खूप मोठी आहे. जे अपात्र मतदारांना तर आपल्याकडे नोंदून घेता येणार नाही, त्यामुळं त्यांचे रिजेक्ट झालेले आहेत. एक तर कुठलेही डॉक्युमेंट दिले नसतील. येस सांगा. नव्हे याच्या संदर्भातला नाही, ते मॅपिंग करण्याचे क्रायटेरिया आहेत. संवेदनशील मतदान केंद्र आणि वल्नरेबल असलेले जे मतदान केंद्र आहेत ते मॅप करण्याचा जो क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया वेगळा आहे आणि तो ऑब्झर्वर आल्याच्या नंतर निश्चित केला जातो. त्यामुळे अशा संदर्भातली ते लॉ अँड ऑर्डरची बाब आहे, इलेक्शनच्या संबंधातला विषय नाही तो. त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये मला कमेंट करायचं. हा स्वतःचं नाव कोणासाठी कोणत्या काम करतात 24/7 सोशल मीडिया असेल किंवा TV असेल किंवा याच्या संदर्भातली आपल्या जिल्ह्याच्या संदर्भातली काही माहिती आली असेल तर आम्ही त्यांना इंटरॅक्टिव्ह कंट्रोल रूम आपण स्थापन केलेली आहे. त्याशिवाय MCMCचा क्रायटेरिया आहे, MCMCच्या कमिटीच्या मार्फत याच्यावर आपल्याला नियंत्रण ठेवता येऊ शकेल. त्याशिवाय जे काही गुन्हेगारी स्वरूपात असेल त्याला पोलिसचं सायबर आणि बाकीच्या व्यवस्था उपलब्ध. कारवाई वेगवेगळ्या अधिनियमाच्या अंतर्गत होईल. एक तर IT ऍक्ट असेल, एखाद्या स्पेसिफिक ऍक्ट असेल, RP ऍक्टचं व्हायोलेशन केलं असेल त्या संदर्भात होईल, IPCचं असेल तर IPCच्या संदर्भात होईल. जी नाही, नियोजन आहे पण निश्चितपणानं अशी बाब आमच्या समोर निश्चितपणानं आणखी आलेली नाही.
आल्याच्या संदर्भात त्या संदर्भात वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे पुढची कारवाई करता येऊ शकेल. यामध्ये अर्थात भारत निवडणूक आयोगाला याच्या संदर्भातला रेफरन्स करावा लागेल. येस अशी बाब माझ्या समोर तर निश्चितपणानं आलेली नाही, अशी अशी नाही आलेली मला माझ्या कुठल्याही वाचनात नाही आलेली. आणि ऍज फार ऍज पॉसिबल भारत निवडणूक आयोगाच्या सगळ्या सूचना मी वाचलेल्या आहेत, अशी सूचना आयोगाकडून आणखी काही प्राप्त झालेली नाही. जी बसर बसून बसून बोला, बसून बोला. हो हो 511 मतदारसंघाची व्याप्ती खूप मोठी आहे. भौगोलिक दृष्ट्या तो मतदारसंघ खूप मोठा आहे आणि मतदारांच्या सोयीसाठी आपण ते काही अंतरावर मतदान केंद्र असलं पाहिजे. 2 किलोमीटर किंवा 3 किलोमीटर पेक्षा जास्त असलं नाही पाहिजे मतदाराच्या राहता ठिकाणापासून. त्यामुळं इथली मतदार मतदान केंद्राची संख्या जास्त आहे. या संदर्भात आपण आयोगाची सूचना ज्या काय आहेत त्या मागून घेऊ किंवा त्यांच्याकडे रेफरन्स करू. नाही अशा अशा असल्या सूचना 384. आता आपण M3 मशीन्स वापरत आहोत EVM, त्याच्यामध्ये 384 उमेदवारांची आपण तेवढे बीव लावू शकतो आणि 384 च्या पुढे गेल्यानंतर आपल्याला भारत निवडणूक आयोगाकडनं मार्गदर्शन घ्यावं लागेल. येस वाहन म्हणजे एनी व्हेकल विच इज प्रोपेल्ड बाय मॅन्युअल ऑर ऑटो प्रोपेल्ड व्हेकल, त्यामध्ये बैलगाडीचा सुद्धा समावेश होतो. परवानगी घ्यावी लागेल. येस बैलगाडीपासून रिक्षा असेल, ऑटो रिक्षा असेल, तीन चाकी सायकल असेल, ह्या सगळ्याचा त्यामध्ये समावेश होतो. जिल्ह्यामध्ये 380 वॉल रायटिंग, 719 पोस्टर्स, कटआउट होर्डिंग 570, बॅनर 3244, फ्लॅग 1791, असे टोटल 6704 एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू रिमूव्ह केल्या गेलेल्या आहेत आतापर्यंत. नाही ठाणे जिल्ह्यात नाही सध्या तरी ती यादी. या संदर्भामध्ये काय होतं, भारत निवडणूक आयोगाकडून अशी जे डिस्क्वालिफाय केलेले व्यक्ती असतील ज्यांनी खर्च दिला नाही किंवा ज्यांनी खर्च मर्यादेच्या बाहेर केलेला आहे तशा बाबतीमध्ये आयोग त्यांना डिस्क्वालिफाय करतंय आणि त्याची यादी आपल्याला नॉमिनेशनच्या अगोदर पाठवते. ती यादी व्हेरीफाय करून तशांची ऍप्लिकेशन आपण अकॉर्डिंगली प्रोसेस करणार आहोत. विचारू त्याला शक्य आहे ज्या अर्थी प्रोव्हिजन आहे त्या अर्थी शक्य आहे. नमस्कार. निवडणूक कामी जे काही यंत्रणा लोक वगैरे लागतात स्टाफ लागतात समजा महापालिकांमधून ते अवेलेबल केले जातात पण ती जिथं कार्यरत असतात त्यामुळे त्या स्थानिक लोकांच्या सेवा जवळजवळ खंडित होतात बंद होतात. अत्यावश्यक सेवा सोडून वगळून बाकीच्यांना आपण घेतलेला आहे. निवडणूक हे राष्ट्रीय निवडणुका घेणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे त्यामुळं अत्यावश्यक सेवा वगळून आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. असं तर करत ठीक आहे ठीक आहे. नाही पॉइंट वेल टेकन. त्याच्यामध्ये कारवाई काय असेल तुम्ही द्या आणि ते कॅन्सल करू द्या ऑर्डर. निवडणुका घेणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. राष्ट्रीय कर्तव्य करायला कोणाची ना असणार नाही. ज्या अर्थी आम्ही बाकीचे सगळी कामं सांभाळून आम्ही हे काम करतोय
त्या अर्थी त्यांनी व्हॉलंटरीली काहींनी मान्य केलेलं आहे, त्यामध्ये निवडणुका घेणं आवश्यक आहे. लोकशाही देश आहे, लोकशाही देशामध्ये मनुष्यबळाअभावी निवडणुका न घेणं हे काही फार अभिमानाची गोष्ट असणार नाही. ज्या ठिकाणी याच्याबाबतचा सरासर विचार करून आम्ही त्याबाबतचा निर्णय घेऊ. मनुष्यबळाची उपलब्धता आपल्याकडे आहे. उपलब्ध मनुष्यबळ, लागणारं मनुष्यबळ उपलब्ध मनुष्यबळापेक्षा खूप जास्त आहे, त्यामुळे त्याची आवश्यकता आहे. आपण विनाकारण त्यांना घेत नाही काही ना काही याच्यासाठी. यामध्ये थोडं असं स्पष्ट करायचं आहे की आपण जे शिक्षक घेतो आहोत त्यांना कोणत्याही प्रकारे शाळेचं काम करताना डिस्टर्ब करत नाही. त्यांचं ट्रेनिंग आपण सुट्टीच्या दिवशी लावत आहोत, शनिवारी किंवा रविवारी लावत आहोत, किंवा ज्या सुट्टीच्या दिवसा दिवस येतात ते आपले एप्रिल महिन्यात त्यावेळेला लावत आहोत. म्हणजे आपण त्यांना 3 दिवस घेतो, त्यातले 2 दिवस आपले शनिवार रविवार किंवा सुट्टीचे असतात आणि 1 दिवस जो पोल डे आहे तो पण सुट्टीचा असतात. म्हणजे आपण त्यांना बाकी इतर ठिकाणी कुठेही डिस्टर्ब करत नाही. सगळ्यांना ट्रेनिंग देतो उपलब्ध मनुष्यबळाची. उपलब्ध मनुष्यबळाला सगळ्याला ट्रेनिंग देतो. मनुष्यबळ जिथं कमी आहे तिथं आपण बाहेरून घेतो, बाहेरच्या जिल्ह्यातनं. ज्या जिल्ह्यामध्ये मतदार संख्या, मतदान केंद्र आणि एवढे मतदार आहेत, 65 लाख मतदान केंद्र असणं, 65 लाख मतदाराची संख्या असणं हा 1-2 जिल्ह्यामध्ये असेल ऍट द मोस्ट. 65 लाख मतदार आहेत या जिल्ह्यामध्ये आणि त्यासाठी मनुष्यबळ आणि ती सगळीच व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणावर लागणार आहे. एक किंवा 2 जिल्ह्यामध्ये मिळून 1 लोकसभा मतदारसंघ असतो बाहेरच्या इथं. आपल्या 1 जिल्ह्यामध्ये 3 मतदारसंघ आहेत लोकसभेचे, त्यामुळे ही व्यवस्था लागणारच. शिक्षकाच्या बाबतचाच आपला प्रश्न आहे का सगळ्यांच्या बाबतचा प्रश्न आहे? नाही, हे जर असेल तर सगळ्यांच्या बाबतीमध्ये असा असायला हवं. सगळ्यांच्याच बाबतीमध्ये मिळालं नसेल बघता तर सगळ्यांनाच मिळायला नाही पाहिजे. शिक्षकांना मिळाला नाही काही बाबी चेक करून घेतो. येस येस. वोटर स्लिप वाटायच्याच आहेत. कसरत कशी किती झाली तरी वाटायच्याच आहेत हे निश्चित आहे. अर्थात आपण त्याला थोडस प्लॅन करून वाटलं तर ते जास्त सोयीचं होणार आहे. आपण पोल डेच्या अगोदर 5 दिवसापासून या वोटर स्लिप वाटायला सुरुवात करतो बीएलओच्या मार्फत. प्रत्येक बीएलओ या कामामध्ये बिझी असतो 4-5 दिवस, त्यामुळे हे थोडस ऍडव्हान्स प्लॅन करून ज्या त्याचा आम्ही थोडस कालावधी पण वाढवून घ्यायचा प्रयत्न करतो यांच्याकडून आयोगाकडून, तोही करूया. नाही, वोटर स्लिप सगळ्या ठिकाणी पोहोचल्या जाते. यावेळेला तरी आम्ही काळजी घेणार आहोत की सर्व ठिकाणी वोटर स्लिप जाणार आहे. शंभर टक्के सातत्य असेल त्यामध्ये, कुठलीही तफावत असणार नाही. असा काही प्रकार असेल तर तो एफएनसीच्या वेळेलाच तो व्हीव्हीपॅट निश्चितपणे बाजूला काढला जाईल. तो थर्मोसेन्सिटिव्ह असतो, तो त्याचा सेन्सर जो आहे तो थर्मोसेन्सिटिव्ह असतो, त्यामुळे त्याची व्यवस्था एफएनसीच्या वेळेलाच बाजूला तो काढून ठेवलेला. हो, दोन्ही मोजले जाणार एका विशिष्ट प्रमाणामध्ये ते मोजले जाणार. 5 प्रत्येक मतदारसंघात 5 देते आकडा देते मी तुम्हाला. नाही सांगतो 2021-22 ला कोविडच्या नंतर 8,51,000 मतदारांची वगळणी केली गेली. ते रेसिड्युअल वोटर होते म्हणून, रेसिड्युअल वोटर होते म्हणून. त्यानंतर पीएससी असल्यामुळे 1,50,377 मतदारांची वगळणी केली गेली. त्याशिवाय डीएससी होते म्हणून या वर्षामध्ये 27,900 समथिंग या एवढ्या मतदारांची वगळणी केली गेली. बेरीज करा आपण प्लीज, माझ्याकडे आता सध्या कॅल्क्युलेटर नाही. त्यामध्ये वेळ जाईल, त्यांचे प्रश्न मी तेवढे उत्तर देऊ शकतो. आपणही करा ना बेरीज प्लीज. निश्चितपणाने सगळे जे ऑनलाईन पोर्टल्स आहेत आणि ऍप्स आहेत ते सगळे जनतेला, इलेक्शन मशिनरीला,
सगळ्या स्टेक होल्डर्सना आणि आपल्या सगळ्यांना वापरण्याच्या अनुषंगाने रेडी असणार आहेत. अपडेशन त्याचं काहीच एक दोन ॲपचं शिल्लक आहे, ते अपडेशन झाल्याच्यानंतर ते सगळ्यांसाठी रोल आउट केलं जाणार. येस सर, थँक्यू. थँक्यू सो मच सर. एक दोन तारीख, तारीख आणि आव्हान. एक तारीख नंतर मतदान कुठल्या दिवशी आहे, मतमोजणी कुठल्या दिवशी आहे, साधारणपणे किती दोन.